श्री गणेशाय नमः। अथ पांडुरंग स्तोत्र प्रारंभः। जय जय श्री पंढरीनाथा, भक्तवत्सला रुक्मिणी कांता, तुची माझा माता पिता, बंधू चुलता गणगोत, इष्टमित्र सखा सज्जन, तुची माझी संपत्ती धन, रात्रंदिवस करीतो स्मरण, याविन साधन नेनेची, ऐसे असता कृपानिधी, देहाभिमानाची ये संधी, काम क्रोधाची ये बुद्धी, मी त्रिशुद्धी सापडलो, म्हणून इंद्रिये नाहीत स्वाधीन, एकांतीन घडे तुझे चिंतन, आता त्याचे निवारण, करता जगज्जीवन तू एक, विश्वव्यापक तू अनंता, सर्वा ठाई तुझी सत्ता, आता निरसोन माझी चिंता, निरवी संता निज कृपे, दीन दयाळा जगजेठी, तू पावलासी बहुतांच्या संकटी, अंबरीश बहुत होता कष्टी, उठा उठी धविन्य लासी, दुर्वासे दिधला त्यासी शाप, त्या मागे सुदर्शन लाविले सकोप, ऐसे निज भक्तांचे घडप, तू माय बाप पुरविता, अंबरीशाच्या कैवारे देवा, 10 गर्भवास सोसिले तुवा, नाना चरित्रे केशवा, अवतार भावा दाखविसी, संकटी पडता प्रजापती, तेव्हा मत्स्य अवतार धरिला प्रीती, शंकासूर वधोनी सत्वरगती, विधातया श्रुती दिधल्या, कमठ रूप धरुनिया एको वेळ, पृष्ठीवरी धरिला मंदराचळ, 14 रत्ने काढोनी तात्काळ, वृंदारक सकळ तोषविले, मोहिनी रूप धरुनी जान, देवास करविले अमृतपान, ऐसे वर्णिता तुझे गुण, आलासे शीन फणीवरा, हिरण्याक्ष दैत्य भारी, तेने पृथ्वी घेतली खांद्यावरी, तेव्हा सुकर होऊनी श्रीहरी, पावलासी लवला हे, उर्वी धरोनी दाढेवरी, असुर मारिला रणचत्वरी, ऐसे वर्णिता तुझी थोरी, ब्रह्मकुमरी तल्लीन, हिरण्यकश्यपूने प्रल्हाद गांजिला, तो नाना परी रक्षिला, अग्नीत टाकिती तयाला, दाह अंगान लागेची, समुद्री टाकिती क्रोधे करुण, परी त्यासी बुडवू न शके जीवन, मुखे करिता तुझे स्मरण, सर्प दारुण न दंखिती, पर्वताहुनी लोटिता सत्वर, परी सर्वता न होय चूर, विषपाजिता अति दुर्धर, परी न जाय साचार प्राण त्याचा, हिरण्यकश्यपू पुत्रा लागून, म्हणे तुझ्या नरहरीचे स्थळ कोण, एरू देतसे प्रतिवचन, विश्वभरुनी उरलासे, स्तंभात आहे म्हणे असुर, मनोनी मारिला लत्ता प्रहर, तेथे प्रगटलासी तू शारंगधर, दैत्य थोर विदारिला, ऐशा परी प्रल्हाद भक्ता, तुवा रक्षिले अच्युता, नरहरी अवतार पंढरीनाथा, घेतला होता त्यासाठी, विनंती करिता आखंडाला, वामन झालासी दीनदयाला, बळीसी छळुनी तात्काळ, त्याचा द्वारपाल झालासी, रेणुकेच्या कैवारे जाण, क्रोधे वधिला सहस्त्रार्जुन, त्रिसप्तके परशुरामे जाण, क्षत्रिय पृथ्वीचे मारिले, राज्य स्थापिले धरामर, स्वजातीचा अभिमान थोर, ऐसा तू रुक्मिणीवर, अति उदार सर्वस्वे, बंदी पडले सकळ सुरवर, मग घेतला श्रीराम अवतार, निजांगे वधोनी दशकंधर, देव सत्वर सोडविले, सांडूनी जाती कुलाभिमान, तन्मंधनेसी आला शरण, तो चिरंजीव करोनी विभीषण, लंका दान दिधली, वसुदेव देवकीच्या उदरी, अवतार घेतला श्रीहरी, नंद यशोदेच्या मंदिरी, नाना परी क्रीडलासी, माती खाता एके दिनी, यशोदा पाहे क्रोधे करुनी, मग अनंत ब्रह्मांडे तिज लागुनी,
दाविली वदनी निजलीला. कंस चाणूर निमर्दून राज्यी स्थापिला उग्रसेन. मग समुद्रात द्वारका निर्मून वस्तिस्थान पै केले. पांडवासी होता नाना आपदा त्यासी संकटी रक्षिले गोविंदा. भीमासी होता विषबाधा त्यासी मुकुंदा रक्षिले. लाक्षागृही पंडुसुत जडता पळविले विवरात. ऐसा कृपाळू तू लक्ष्मीकांत पवाडे गरजत पुराणी. धर्माघरी तुवा श्रीरंगे उच्छिष्टे काढिली निजांगे. देखोनी अर्जुनाच्या प्रेमरंगे घोडी निजांगे धुतली. वाढिता दुर्जनांच्या पंक्तीपटी तो कंचुकीची सुटली गाठी. द्रौपदी पडली संकटी तेव्हा जगजेठी स्थविले तुझ. ते समयी तू दीनदयाळा चतुर्भुज केली द्रुपद बाळा. ऐसा तू घन सावळा भक्त प्रेमळा सुखाब्धी. एकदाची कौरव अन्न मागती ते प्रतिपात्री निर्मिली द्रौपदी सती. गांधार लज्जित होऊनी चित्ती मग पाहती अधोमुखे. धर्मराजे पण हरविला तेव्हा दुर्योधन संतोषला. सभेसी आणली द्रुपद बाळा काय बोलिला दुर्योधन. वस्त्रे हिरोनी याज्ञसेनी आताच नग्न दाखवा जनी. संकट जाणुनी चक्रपाणी तुझी विनवणी करीतसे. ऐकुनी द्रौपदीचे करुणा वचने द्वारकेहून केले धावने. गरुड पवन आणि मन वेग त्याहुनी विशेष. दुःशासने फेडिता अंबर वस्त्रे नेसविली अपार. ऐसे कौतुक शारंगधर दाविसी थोर निज भक्ता. वनवास कंठिता पांडवासी तो छडने पातला दुर्वास ऋषी. सत्वर भोजन मागता निशी संकट धर्मासी पडियेले. त्या संकटी देवाधिदेवा द्रौपदीने केला तुझा धावा. मग लवला हे केशवा रचिली माव घटित. गंगातीरी द्रौपदी सहित निर्माण केले पंडुसुत. अन्ने वाढोनिया तृप्त ऋषी समस्त जेवविले. ऐशी अद्भुत तुझी कीर्ती व्यासे वर्णिली भारती. तैशा परी रुक्मिणी पती पावमज प्रती ये वेळी. नकरे धरिले गजेंद्रासी तै तुझ स्मरला ऋषिकेशी. मग सत्वर पावोनी तयासी सोडविले निज कृपे. जळ प्यावया काननी तो पारधियाने कोंडिली हरणी. एके दिशी वनवा लावोनी बाणगुणी लाविला. एके दिशे उभे केले श्वान एकीकडे पाश घालोन. हे देखोनी या हरिण तुझे चिंतन करीतसे. तिस पावलासी तू वैकुंठनाथ ससा प्रकटला अकस्मात. तया मागे श्वान त्वरित पळोनी गेले ते धवा. पारधीसीत ओढिता गुणी तव ते मोडिले तक्षणी. पाशावरी आला अग्नी तेने जाळुनी टाकिले. गगनी ओढला मेघराज तेने वनवा विजविला सहज. या परी निज भक्तांचे चोज तू अधोक्षज पुरविता. कपोता कपोती वृक्षावरी असता व्याध पातला सत्वरी. ससाना सोडिला तयावरी धनुष्य निज करी ओढिले. तया संकटी देवाधिदेवा पक्षी करीती तुझा धावा. मग सर्परूप धरुनी तेव्हा पारधियासी डंखिले. चांचरी गेला हातीचा बाण तेने ससाना पावला मरण. तरुवरी पक्षी दोघे जन निज कृपेने रक्षिले. तापसिया पारधी बोले पण चतुर्भुज सावज आणि तो धरुण. देखोनी तयाचे निर्वाण दिधले दर्शन व्याधासी. कलियुगी बौद्ध अवतार सहज परी निज भक्तासी बोलसी गुज. ऐसे ते संत महाराज अभंगी पैज बोलती. पुंडलिकाच्या भेटीसाठी पंढरीसी आला जगजेठी. नासागरी ठेवूनी दृष्टी वाट पाहासी भक्तांची. नामयाची देखोनी भक्ती
त्या संगे जेविलासी श्रीपती, ज्ञानदेवांची ओढोनी भिंती, दाविली ख्याती चांगदेवा. कबीराचे मागी विनले शेले, जनीचे दळण कांड केले, रोहिदासाच्या उदरी दाविले, यज्ञोपवित विप्रासी. सावत्याच्या भक्तवत्सला, तुवा खुरपिला स्वहस्ते मळा, चोख्या मेळ्यासी दीनदयाळा, ढोरे ओढू लागलासी. गोरा कुंभार निज भक्त पुरा, त्याची मडकी घडसी शारंगधरा, दामाजी पंतासी रुक्मिणी वरा, जाऊनी बेदरा रक्षिले. कुर्मदास चरण विरहित, त्याने धरिली भेटीची आर्त, त्यासाठी पायी चालत, लहुडासी त्वरित गेलासी. सेना भक्त बैसला पूजेसी, मनोनी द्रुपवर कोपला त्यासी, निजांगे नापिक हृषिकेशी, होऊन रायासी तोषविले. मीराबाईसाठी विठ्ठला, पित्याने पाठविला विष प्याला, तो तुवा अमृता समान केला, तू झालासी अधिकारी. रामदासाची भक्ती देखोनी, डाकुरासी आला द्वारकेहुनी, वालभर सुवर्ण घालिता त्यांनी, पारडे उचलोनी वर गेले. आशीर्वाद देता तुलसीदास, उठविले सतीच्या व्रतारास, धना जाटाच्या शेतास, पेरिले सायासे गोविंदा. नरसी मेहत्याची भक्ती चोखडी, त्याची द्वारकेसी भरसी हुंडी, पुत्राच्या लग्ना लवड सवडी, आला सीता तरी धावूनिया. नामदेवाचे कीर्तनी निर्मळ, आवंढ्या नागनाथी फिरविले देऊळ, कर्माबाई सतू घननीळ, खिचडी मागसी निज मुखे. हरिशंकर रूप दावुनी, नरहरी सोनार लाविला भजनी, तुझे पवाडे शारंग पाणी, वर्णिता वाणी कुंठित. मांजरीची पिली मडक्यात होती, अव्यात घालिता सत्वरगती, बाळे आकांत करीती, तो मांजर भोवती फिरतसे. कृशान पेटला बहुत जेव्हा, कुलाल चित्ती समजला तेव्हा, म्हणे पंढरीनाथ देवादिदेवा, अघटित मावरची आता. अग्नीत पिलीन वाचली जर, मी सर्वथान करी संसार, तेथे पावलासी शारंगधर, भक्त निर्धार देखोनी. खोवोनी पितांबराचे सोगे, कौस्तुभ माळा टाकिल्या मागे, धावून आलागी लगबगे, निजांगे दीन दयाळा. पिली होती ज्या भाजनात, ते कच्चे राहिले आव्यात, कुंभार उचलून जो पाहात, तो पिली जिवंत देखिली. ऐसे अघटित रुक्मिणीपती, तुझे चरित्र वर्णिले संती, माझी तो मंदगती, जानिसी चित्ती दयाळा. भानुदासासी छडिता रामराव, शूळासी फुटले पल्लव, ऐसी अघटित तुझी माव, विरंचीसी ठाव कळेना. एकनाथाची भक्ती देखोनी, 12 वर्षे वाहिले पाणी, देवपूजेसी गंध उगाळुनी, देसी चक्रपाणी लवला हे. 13 दिवस उदकात, तुवा उभे राहुनी जळात, तुकोबाचे अभंग बुडविले होते, कोरडे ग्रंथ रक्षिले. बोधला भक्त प्रेमळदास, त्याचे ठोटे ताटास आणिले कणस, रीते पेव भरोनी सायास, कौतुक जनास दाखविले. संतोबा पवाराच्या वचनी, कासव झालासी चक्रपाणी, भिवरे माझी पृष्ठी देऊनी, यात्रा उतरोनी पार केली. निंबराजाच्या खांद्यावरी, मयूरकुंचे धाडिसी श्रीहरी, दृष्टी देखोनी ते अवसरी, नरनारी तटस्थ. कासेगावचा पठाण, विसोबा सराफ अडविला त्याने, संकट जाणूनी जगज्जीवन, वारिले ऋण तयाचे. ऐसे तुझे भक्त अपार, गणिता बुद्धीस नकडे पार, सागराचे कल्लोळ कोठवर, मोजील नर विवेकी. पृथ्वीवरील तरुवर निश्चिती,
त्यांचे कोठवर घ्यावी गणती, तैशा तुझ्या असंख्यात विभूती, वर्णिता श्रुती कुंठित. हे संतांच्या मुखे करुणी, कीर्तनी ऐकिले चक्रपाणी, त्याचा विश्वास धरुनी मनी, तुझे भजनी लागलो. आता समर्थासी उचित, ऐसे करावे माझे हित, उपेक्षा करशील निश्चित, तरी हासतील संत तुझ लागी. देवा तू ब्रह्मांड नायक, तुझे रोमरंध्री सकळ लोक, तो तू पुंडलिकास देऊनी भाक, उभा सन्मुख तिष्ठसी. ते रूप धरोनी या चित्ती, तुझ आठवितो रुक्मिणीपती, ऐसी एकुनिया विनंती, करुणा चित्ती का नये. मज वाटते रूप सगुण, टाकोनी आता जाहलासी निर्गुण, मनोनी ब्रीदाचा अभिमान, सोडिला संपूर्ण ये काडी. का माझे दोष दारुण, भस्मन होती तुझिया स्मरणे, मनोनी निष्ठौर करोनी मन, दिदले टाकून मज लागी. का निज भक्ती लाविली प्रीती, ध्यानात गोविले श्रीपती, मनोनी न एकसी माझी विनंती, ऐसे चित्ती वाटतसे. की ऐसे वाटते मनात, तुझ लेकरे जाहली बहुत, मनोनी निष्ठुर करोनी चित्त, मज निश्चित उपेक्षिले. यात्रा मिळाली अधोक्षजा, की राऊळी मांडिली महापूजा, तेथेची प्रेमा लागला तुझा, विसर माझा पडला की संचित माझे वोखटे, जाणोनी तुझला भय वाटे, मग निष्ठुर करोनी मन मोठे, येता वाटे परतलासी. की डोळे झाकून कठीणपण, सोडोनी देवपणाचा अभिमान, म्हणून विनंती न ऐकोन, दिधले टाकून मज लागी. की कलीचे बळ दुर्धर जान, मनोनी न करिसी माझे धावणे, की प्रेमळ भक्तांचे ऐकोन कीर्तन, तेथे बैसोन श्रवण करिसी. तुझी कीर्ती अद्भुत झाली देवा, मनोनी न ऐकसी माझा धावा, की घडोन आली नाही सेवा, मनोनी देवा मोकलिले. की हा समय अमंगळ जाण, मनोनी न करिसी माझे धावणे, की आडवी येऊनी माता रुक्मिणी, तू ते धरून बैसविले. की मी पतित साचार, घडला सकळ दुराचार, सांगता अपराधांचे विस्तार, शिनेल फणीवर व्यर्थची. अंतर साक्षी तू चैतन्य घन, माझ्या धर्माची जानसी खुण, आताची गुणदोष वारून, भवबंधन निरसावे. तुझिया नामा वाचून जर, अन्य उपाय केले फार, तरी हासती सकळ वैष्णव वीर, म्हणती निर्धार यासी नाही. कल्पतरू खाली बैसलो जाण, तेथे क्षुदित अन्ना विन, तरी हा शब्द सुरतरू कारण, जाण संपूर्ण लाविती. का धेनूचे पाडस पय, अजेच्या सडाशी चोखू जाय, तरी ती म्हणती बुरट गाय, पंढरी राय जानसी तू. तृषा लागता चातकास, त्याने मेघाची करावी आस, तेवी संकट पडता आम्हास, तुझ सायासे आळवावे. बाळकाशी शुधा लागता नेटे, तेने मातेचे स्तनी घ्यावे झटे, तेवी आम्हास पडता संकटे, तेव्हा तुझी वाट पहावी. नातरी पाडस शुदित झाले वनी, तेने सायासे ढुंडावी हरिणी, तैसे संकटी चक्रपाणी, तुझ लागोनी आळवावे. की पतिव्रता इच्छी परमार्थ, तरी आपुले पतीचे घ्यावे तीर्थ, तेवी काम क्रोधादी पीडिता बहुत, भजन निश्चित करावे. गगनी नक्षत्रे आहेत बहुत, परी चकोरासी तोषवी रोहिणी कांत, तेवी आम्हा पतितांचे हित, तुझ विण निश्चित कोण करी. बाळकासी सुधा लागली मोठी, तेव्हा कासव पाहे कृपादृष्टी, तैशा परी जगजेठी, मज हे संकटी रक्षावे. जरी मी वाया गेलो येथ,
तरी हासे होईल पिशुनात, आता आपणास होईल उचित, तैसेची निश्चित करावे. ब्रिदासी बोल लागेल तत्वता, तैसे न करी पंढरीनाथा, महिपती चरणी ठेवूनी माथा, विनंती अनंता करीतसे. स्वस्ती श्री पांडुरंग स्तोत्र, नित्य पठती भाविक नर, निश्चय देखोनी रुक्मिणी वर, पुरवी मनोरथ तयांचे. इति श्री पांडुरंग स्तोत्र संपूर्ण. श्री कृष्णार्पणमस्तु.